सुरक्षिततेचा विचार करूनच करूळ घाट सुरू होणार। त्या दिवशी 5 पराभूत उमेदवार करूळ घाटात फोटो सेशन करून आलेत। अशा शब्दात विरोधकांनी केलेल्या आंदोलनाला पालकमंत्री, मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी टोला लगावलाय। क्वालिटी कंट्रोल मध्ये 4 ते 5 आम्हाला सूचना दिलेल्या आहेत। ज्याप्रमाणे ते सुधारलं तर आपण लवकरात लवकर तो घाट सुरू करू शकतो। त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि डिपार्टमेंटला 19 तारखेला मला वाटतं आज त्याच्या अजूनही दुसरी पाहणी होणार आहे। पाहणी झाल्यानंतर कलेक्टर साहेब कन्व्हिन्स झाल्यानंतर माझ्याशी बोलतील। कलेक्टर अधिकृत 22-23 ला पत्रकार परिषद घेतील आणि आमचं नियोजन आहे की त्याच्यानंतर घाट सुरू व्हायला पाहिजे। घाटावर सुरू होण्याच्या बरोबर घाटावर सुरक्षा पण ही महत्त्वाची आहे। म्हणून उगाच कुठेतरी अपघात होता कामा नये। त्या दिवशी कसे 5-5 पराभूत उमेदवार गेले तिकडे। माझी इच्छा आहे की त्यांनी परत निवडणूक लढवावी। पराभव करण्यासाठी आम्हाला कोणतरी हवंय समोर। म्हणून त्यांच्या आंदोलनाला काय प्रॉब्लेम नाही। कोणी थांबवलं का आंदोलन? गेले, आरामात फोटो काढले, मस्त फॅमिली फोटो आला आणि परत आले। पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।